नमस्कार, मोनाली पोथे या माझ्या चॅनलमध्ये तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे। आज मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे वेगवेगळ्या प्रकारचे चहा। आणि आत्ता पावसाळा सुरू झाला आहे आणि तुम्हाला माहिती आहे पावसाळा आणि चहा हे अप्रतिम कॉम्बिनेशन आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे। चला तर मग बघूया 3 प्रकारचे चहा जे वेगवेगळ्या आजारांवरती खूपच उपयुक्त आहेत। आज आपण 3 प्रकारचे चहा बघणार आहोत। सर्वप्रथम आपण धन्याचा चहा बघणार आहोत। त्याच्यामध्ये आपल्याला लागणार आहेत अर्धी वाटी धने, 2 विलायची, 5 ते 8 मिरे, अर्धी वाटी गूळ चवीनुसार, तुम्हाला जेवढं गोड लागतं तेवढं, आणि 2 कप दूध। दुसरा चहा आपण करणार आहोत आल्याचा, डिकॉक्शन पद्धतीने आपण करणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला लागणार आहे मध, किसलेलं आलं 2 चमचा, आणि तुम्हाला आवडत असेल तर अर्धा चमचा लिंबाचा रस। त्याच्यानंतर आपण तिसरा चहा जो बनवणार आहोत त्याच्यासाठी आपण लवंगीचा चहा बनवणार आहोत। त्याच्यासाठी आपल्याला 10 ते 12 लवंगा आणि मध, त्याच्यासोबतच पाणी आपल्याला लागणार आहे। तिन्ही चहा करता आपल्याला पाणी लागणार आहे। आता आपण सुरुवात करूया। सर्वप्रथम धन्याचा चहा आपण बनवून घेऊ। सर्वप्रथम धन्याच्या चहासाठी आपल्याला धने जे आहेत ते कढईमध्ये टाकायचे आहेत, थोडेसे भाजून घ्यायचे आहेत आपल्याला। त्याचबरोबर 7 ते 8 काळी मिरी आणि विलायचीची मी साल काढून घेतली आहे, ती पण आपल्याला थोडीशी भाजून घ्यायची। अगदी मंद आचेवर थोडंसंच भाजून घ्यायचं आहे, कारण याची आपल्याला थोडीशी भरड अशी करून घ्यायची आहे। आता हे थोडंसं भाजून झालेलं आहे। आता मी गॅस बंद करते आणि हे थोडंसं गार होऊन आपण याला थोडंसं याची भरड करून घेऊयात। आता खलबत्त्यामध्ये मी हे घेतलं आहे आणि थोडीशी याची भरड कांडून मी घेते। हे आपल्याला कांडायचं आहे। ही भरड अशी दिसेल। मी खलबत्त्यामध्ये हे काढून घेतलं आहे, तुम्ही मिक्सरमधून पण काढू शकता, पण खलबत्त्यामध्ये जे काढून सुवास येतो ना तो खूप अप्रतिम असतो। आणि आता आपण चला चहा बनवायला घेऊ। सर्वप्रथम मी 2 कप पाणी याच्यामध्ये घालते, दोघांसाठी मी हा चहा बनवते। दोन कप पाणी घातले मी, आणि त्याचबरोबर मी धन्याची जी भरड आहे तीही 2 चमचे घालते। आणि हे 5 ते 10 मिनटं आपल्याला शिजवून घ्यायचं आहे, चांगलं उकळून घ्यायचं आहे। त्याचा सगळा जो अर्क आहे तो त्याच्यामध्ये उतरला पाहिजे। आणि ही भरड टाकल्यावरती आपल्याला तुम्हाला हवा असेल तेवढा तुम्हाला गूळ घालायचा आहे, जेवढा गोड चहा तुम्ही पिता गूळच टाकायचा आहे, साखर टाकायची नाही आहे। कारण आपण जेवढे नॅचरल इन्ग्रेडियंट्स याच्यामध्ये यूज करू तेवढा तो आपल्या तब्येतीसाठी चहा उत्तम असतो। आता आपल्याला 5 ते 10 मिनटं उकळायचं आहे। आणि हा धन्याचा चहा ज्यांना रेस्पिरेटरी डिसऑर्डर्स आहेत, जसं की अस्थमा आहे, ज्यांना धुळीची ॲलर्जी असते किंवा धुळीमुळे ॲलर्जी आल्यामुळे ताप येतो, सर्दी येते, ब्रॉन्कायटिस आहे, अशा विविध प्रकारच्या या डिसऑर्डर्सवरती हा चहा खूप उपयुक्त आहे। तसेच ज्यांना भूक कमी लागते ना त्यांनी हा चहा घ्यायला पाहिजे, त्याच्यामुळे त्यांची भूक वाढेल। आणि तसेच हा चहा लिव्हरसाठी खूपच चांगला आहे। ज्यांना किडनीचे प्रॉब्लेम्स आहे त्यांच्यासाठीही हा चहा खूप चांगला आहे। आपल्या धन्याचा चहा रेडी होतोय तोपर्यंत आपण आल्याचा चहा पण बनवायला घेऊयात। त्याच्यासाठी मी घालते त्याच्यामध्ये 2 कप पाणी। हा चहा जो आहे ना हा आपल्याला थोडा जास्त वेळ उकळायचा आहे। याच्यामध्ये आपल्याला किसलेलं आलं घालायचं आहे, जवळपास 20 ग्रॅम आलं आपल्याला घालायचं आहे, मी हे टाकते। आणि हे 15 ते 20 मिनटं आपल्याला सतत उकळायला ठेवायचं। एक डिकॉक्शन याचं आपल्याला तयार करायचं आहे। हे आलं घातल्यावरती आपल्याला 15 ते 20 मिनटं उकळत आपण ठेवतोय। तर सर्दी आणि ताप यामध्ये हा चहा खूप उपयुक्त आहे। तसेच स्त्रियांना पाळीचे विकार असतात, पाळीमध्ये खूप पोट दुखतं, किंवा ज्यांचे पिरियड्स इररेग्युलर आहे त्यांनी जर हा चहा रोज 1 कप जर घेतला ना जेवण झाल्यावरती तर त्यांना याचा नक्कीच फायदा होईल। आपलं नाक चोंदलेलं असतं सर्दी झाल्यावरती, तर नाक मोकळंही करते। तसेच लिव्हरला स्टिम्युलेट करून रक्तातील टॉक्झिन्स जे आहेत ते बाहेर काढण्यास चहा हा मदत करतो। आपलं पाचन सुधारतं। ज्यांना मळमळ होते त्यांनी हा चहा घेतला तर त्यांची मळमळही दूर होईल। आणि रेस्पिरेटरी इन्फेक्शन्स जे असतात ते कमी करण्यास मदत करते। आणि पोटातील फुगारा किंवा वात जो म्हणतो ना आपण, तोही या चहाने कमी होण्यास खूप मदत होते। हा आपला जो चहा आहे तो उकळतोय पहिला धन्याचा। दुसरीकडे आपण आपल्या आल्याचा चहा ठेवला आहे उकळत,
आणि तिसरा आपण चहा आता बनवतोय तो म्हणजे लवंगीचा चहा. त्याच्यासाठी मी तिसरं भांडं ठेवलंय. त्याच्यामध्ये टाकते 2 कप पाणी. 2 कप पाणी घातलंय आपण. आता त्याच्यामध्ये मी जी लवंग आहे ती त्याची भरड करून घेतली आणि ती त्याच्यामध्ये टाकतीये. आता हे आपण उकळायला ठेवलंय. यालाही आपल्याला 5-1 मिनिट आपल्याला उकळायला लागेल. लवंगीचा चहा जो आहे ना तो स्पाझमोटिक डिसऑर्डर्समध्ये खूपच उपयुक्त आहे. स्पाझमोटिक डिसऑर्डर्सला प्रतिकार करण्याचं काम हा चहा करतो. पोटातील फुगारा कमी करतो. तसेच पाचन आणि चयापचयाच्या क्रियेला प्रोत्साहन देतो. आपल्या पचनक्रिया सुधारते. तसेच जो एन्झायमॅटिक फ्लो असतो ना तो वाढवण्याचं काम हा चहा करत असतो. आपल्या जठरासंबंधित काही आजार असतील किंवा अपचन असेल यामध्ये हा चहा खूपच उपयुक्त आहे. तुम्हाला जर अस्थमा असेल तर त्यांनी जर हा चहा दिवसातनं 3 कप घेतला ना तर अस्थमॅटिक अटॅक तुम्हाला येणार नाही आणि त्याच्यासाठी हा चहा खूप मदतगार असेल. ज्यांना अस्थमा आहे ना त्यांनी हा चहा दिवसातनं 3 कप घ्यायला काहीही हरकत नाही. आपले तिन्ही चहा आता उकळून रेडी आहेत. आपण ते आता बनवायला घेऊयात. सर्वप्रथम आपण धन्याचा चहा बनवूया. आपल्याला हा कपामध्ये गाळून घ्यायचा आहे. आणि माझी सगळ्या महिलांना विनंती आहे की तुम्ही चहा जर बनवत असाल तर तो बनवल्यानंतर स्टीलच्याच गाळणीने गाळा. कारण तुम्ही प्लास्टिकच्या गाळणीचा जर उपयोग केलात तर ते प्लास्टिकचे कण पण तुमच्या पोटात जातील. आता अर्धा कप मी काढा घेतला आहे आपला धन्याचा बनवलेला आणि त्याच्यात अर्धा कप दूध टाकते आहे. आता हा धन्याचा चहा आपला बनवून रेडी आहे. आपल्या चहासारखा जरी दिसत नसेल पण तो तब्येतीसाठी खूपच उपयुक्त आहे आणि तुमच्या मुलांनाही आवडेल. ज्यांना सर्दी खोकला झालेला असेल ना तर त्यावेळेस तुम्ही तुमच्या मुलांना देऊन बघा, त्यांना नक्कीच आवडेल. आता आपण आल्याचा चहा बनवूया. हे आल्याचं जे आपण उकळून घेतलेलं पाणी आहे ते मी गाळतीये. त्याच्यामध्ये आपण आता 1 चमचा मध, तुम्हाला जेवढा गोड हवा ना तेवढा तुम्ही घेऊ शकता. मी 2 चमचे घालतीये. आणि ज्यांना आवडत असेल त्यांनी लिंबाचा रस घातला तर चालेल. याने खूप छान लागतो, चव खूप छान येते चहाला. मी 1 चमचा साधारण लिंबाचा रस घालतीये आणि ते छान मिक्स करून घेते. कलर बघा किती सुंदर आलाय. बघता क्षणी घ्यावा असा वाटतोय आणि चवीला पण खूप उत्तम आहे. आता तिसरा चहा आपला लवंगीचा काढा मी तो गाळून घेते चहा. आता याच्यामध्ये पण आपल्याला मध घालायचं आहे. मी साधारण 2 चमचे मध याच्यात घालते. कारण लवंगीचा जो तिखटपणा असतो ना तो कमी व्हायला मध मदत करते. आता आपला लवंगीचा चहा रेडी आहे. याच्यात मी मध मिक्स करून घेतलंय. आता आपले तिन्ही चहा रेडी आहेत. हा आपल्या धन्याचा चहा, हा आल्याचा आणि हा लवंगीचा. तर हे तिन्ही चहा तुम्ही करून बघा आणि मला सांगा चवीला कसे आहेत. हे चहा खूप उत्तम लागतात आणि त्याचबरोबर आपल्याला जे आजार होतात सर्दी खोकला ताप याच्यासाठी हे चहा खूप छान आहेत आणि उपयुक्तही आहेत. चला आता मी हा चहा माझ्या मुलीला देते. तिला आवडते की नाही बघते. सई, तुला कुठला चहा आवडतोय तो चहा घे. तिला आल्याचा चहा खूप आवडतो म्हणून ती घेते आणि पिऊन मला सांग कसा झालाय. वा फ्रेंड्स, चहा तर खूप छान झाला आहे. आणि जर तुम्हाला अशाच टेस्टी आणि अमेझिंग रेसिपीजसाठी माझ्या आईच्या चॅनलला सबस्क्राईब करा.